नवापूर तालुक्यात 40 ते 43 डिग्री तापमानामुळे नागरिक गेल्या काही दिवसांपासून उकाड्याने हैराण असताना दिनांक 4 जून रोजी सकाळी 10 ते 11 वाजेदरम्यान वादळी वारा विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. संपूर्ण तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः कर केला असून 22 गावांना तडाखा बसला होता. त्यात नवापूर नाशिक बस ही सुसाट वादळी वारा आणि पावसामुळे पुढे येणाऱ्या वाहनांचा अंदाज न आल्याने सरळ ट्रक बस आदळल्याची घटना घडली होती. तर गावपाड्यात 40 घरांची पडझड झालेली तहसीलदार यांच्या दप्तरी नोंद झाली असून तालुक्यातील मळवण गावात वीज पडून एका बैलाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. शहरी भागात ही वादळी वाऱ्याने वीज तयार करणारे सोलर पॅनल व इलेक्ट्रिक साहित्य हवेत उडून गेल्याने 3 ते 4 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. तर अनेक ठिकाणी झाडे कोलमडलेली दिसून आली होती आणि यात विजेच्या ताराही तुटून पडल्याने अनेक तास वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना भयंकर उकाड्याचा त्रासही सहन करावा लागला होता. तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी नुकसानीची तात्काळ दखल घेत गावोगावी जाऊन पंचनामा करण्याचे आदेशही दिले असल्याची माहिती सोशल मीडियातून मिळाली आहे. प्रतिनिधी. हॅलो, आराम आई सर्वांनी नाही आहे काय झालं आहे मोठे झालं आहे बघा ते काय आहे कोणी आहे तू भाऊ वगैरे ही आहे आपण आम्ही आहे का मग आहे पेट्रोल टाकाने की Subscribe now and press the bell icon. Never miss an update.